नमस्कार मित्रांनो, आज आपण एका सेलिब्रिटीला भेटायला चाललो आहोत. एक माझी मीटिंग आहे त्याच्याबरोबर, तर त्याबद्दल डिटेल मी तुम्हाला सांगणारच आहे. पण मी आता सध्या एका ठिकाणी थांबलो आहे, ते म्हणजे इथे एक लॉ कॉलेज रोडला असिंग्स बर्गर म्हणून आहे, फेमस आहे. तिथे मी थांबलो आहे, तर पार्सल घेऊन जातोय आणि मग पुढे बघूयात काय होतं या ब्लॉगमध्ये. आणि कुठल्या सेलिब्रिटीला भेटणार आहे ते पण तुम्हाला कळणार आहे. खूप धमाल येणार आहे, मजा येणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. A few minutes later. सर नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत एका इथे मेलडाऊन कॅफेमध्ये. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की एक मराठी सेलिब्रिटी बरोबर माझी मीटिंग आहे, तर ती मीटिंग झाल्यावर अजून तो आला नाही आहे, त्याची वाट बघतोय मी. तो अजून आलेला नाही आहे, त्याच्याबरोबर माझी मीटिंग आहे. मीटिंग झाल्यावर आपण त्याच्याबरोबर गप्पा मारणार आहोत आणि त्या कँडिडेट गप्पा असतील. तर मराठीमधला एक चॉकलेट बॉय आपण म्हणू शकतो जो सेलिब्रिटी असणार आहे तो. अजून मी नाव रिव्हील करत नाही आहे कारण थोडीशी तुमच्यामध्ये पण जरासं क्युरिओसिटी निर्माण करायची आहे मला, त्यामुळं अजून पण मी नाव सांगणार नाही आहे, इतक्यात नाव सांगणार नाही आहे. तर बघूयात, मी वाट बघतोय. माझी कॉफी आता जस्ट पिऊन झाली आहे. हा पहिला सेलिब्रिटी ब्लॉग असणार आहे माझा. याच्यानंतर बरेचसे ब्लॉग्स आपण करणार आहोत सेलिब्रिटीजबरोबर, मराठी सेलिब्रिटीज, कॉन्टेंट क्रिएटर्स, बऱ्याच लोकांबरोबर ब्लॉग करायचे. तर बघूयात. बडा हरामी हो. तर मित्रांनो, मी जसं तुम्हाला सांगितलं होतं की आपण एका सेलिब्रिटीला भेटणार आहोत आणि त्या सेलिब्रिटीचं नाव आणि तो माझ्याबरोबर सध्या आहे. तर तो सेलिब्रिटी आहे आपला लाडका अक्षय वाघमारे. हाय मंडळी, कसे आहात? तर वेलकम अक्षय, तुझं सगळ्यात आधी या ब्लॉगमध्ये खूप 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 स्वागत. आणि पहिलाच माझा सेलिब्रिटी ब्लॉग असणार आहे, त्यामुळे यू आर व्हेरी स्पेशल. थँक्यू, थँक्यू सो मच. सो काही प्रश्न आहेत ते मी तुला विचारणार आहे. अरे कहना क्या चाहते हो? अख्ख्या महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे की योगिता आणि तू कसे भेटलात? ॲक्च्युली तिचा भाऊ माझा मित्र आहे, त्याच्या कॉन्टॅक्टनेच आम्ही भेटलो होतो. आम्ही बऱ्याच आधी फंक्शनला भेटलो होतो आणि त्यांची मैत्री हळूहळू वाढत गेली आणि मैत्रीचं रूपांतर असं पुढे प्रोसेस झाली त्याची. आणि मग आम्ही विचार केला एकमेकांचा की आपण असं करू शकतो, मैत्री आपण पुढे नेऊया. मग गोष्टी घडत गेल्या. तिच्या भावाला, तिच्या बहिणीला विचारलं, नंतर मी मम्मी डॅडींना सांगितलं, मी माझ्या घरी सांगितलं, माझ्या बहिणीला सांगितलं. सो मग तशा गोष्टी हळूहळू लाईंड अप होत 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 शेवटी मग आम्ही निर्णय घेतला डिसेंबरमध्ये की आपण एंगेजमेंट करूया. नंतर मग लगेच 2-3 महिन्यामध्ये आमचं प्लॅन होता की लग्न करूया, पण अचानक लॉकडाऊन झाला त्यामुळे आम्हाला पोस्टपोन करायला लागलं काही महिने. त्याच्यानंतर मग आम्ही फायनली लॉकडाऊनमध्ये परमिशन्स काढून सगळ्या आम्ही लग्न करण्याचा निर्णय घेतला, कारण की ऑब्व्हियसली डॅडी होते, त्यांच्या नजरेसमोर आम्हाला लग्न करायचं होतं. आणि माझ्या वाईफच्या आधीपासून इच्छा होती की तिचं लग्न कुठेतरी मंदिरामध्ये किंवा अशा कुठेतरी देवाच्या स्थानी व्हावं. तिला मोठं लग्न करायचं ऑब्व्हियसली नव्हतं. सो देवाच्या कृपेने आमच्या दगडी चाळीमध्येच शंकराच्या मंदिरामध्ये त्यांच्या गाभाऱ्यामध्ये लग्न झालं. आणि आय थिंक खूप देवाची देवाचा आशीर्वाद आहे असं मला म्हणावं लागेल, कारण की देवाच्या गाभाऱ्यात लग्न होणं हे खूप मोठी गोष्ट असते आणि हे खूप कमी लोकांना अनुभवता येते. वा वा वा. ओके, सो दुसरा प्रश्न होता माझा की जेव्हा तू पहिल्यांदा दगडी चाळीमध्ये एंटर होत होतास तर तेव्हा तुझी फिलिंग काय होती? ऑब्व्हियसली थोडं टेन्शन होतं, पण ॲज सच असं नव्हतं की, पण असं एक्साइटमेंट होती की आतमध्ये काय असेल, कारण की खूप लोक आतमध्येला घाबरतात किंवा एक वेगळी मिसअंडरस्टँडिंग आहे बऱ्याच लोकांना की असं असेल तसं असेल. ऑब्व्हियसली थोडी एक्साइटमेंट होती आणि तशीच एक्साइटमेंट आत्तासुद्धा आहे मी जेव्हा जातो तेव्हा, कारण की दरवेळी जेव्हा मी जातो तेव्हा मला नवीन काहीतरी जाणवतं. तिथलं जे पॉझिटिव्हनेस आहे, तिकडे लोकांना मदत करणाऱ्या लोकांची जी ताकद आहे किंवा तिथे देवांचा वास आहे, कारण तिथे शंकराचं खूप एक स्वयंभू म्हणता येईल आपल्याला, शंकराचं मंदिर आहे.
म्हसोबाचं मंदिर आहे, हनुमानाचं मंदिर आहे, अजून खूप असे वेगवेगळ्या देवांचे तिकडे मंदिरं आहेत. आमच्या इथं नवरात्र खूप मोठी असते जी पूर्ण सगळ्या इकडचे अख्ख्या जगाला माहिती आहे. खूप फेमस असते दगडी चाळीची जी देवी असते ती खूप पावणारी आणि खूप मोठी सर्वांना आशीर्वाद देणारी देवी आहे. त्यामुळे खूप लोक येतात दर्शनासाठी. गणपती उत्सव असतो, दहीहंडी असं अशा सगळ्या प्रकारचे तिकडे उत्सव केले जातात. आणि असं मला असं कधीच वाटलं नाही की आपण दगडी चाळीत आलो आहे, असंच एक घरात आल्याचा मला नेहमी फील होतो. कारण की आपल्यासारखीच ती माणसं आहेत, आपल्यासारखी ग्राउंड टू अर्थ माणसं आहेत. खूप काही लोक बाहेर कन्सेप्ट पसरवतात की अरे असं आहे, लोकांना भीती वाटते, पण असं काही नाही आहे. कारण की तिकडची जर तुम्ही लोकांना भेटलं तर ते इतके नॉलेजेबल असतं आहेत आणि त्यांना खूप असं देवाचं नॉलेज किंवा कुठलीही गोष्ट घ्या त्यांचा नेहमी मदत करण्याचं त्यांच्या जास्त त्यांच्याकडे ओढ असते की तुम्हाला कशी मदत झाली पाहिजे. असं मी तिकडचा जावं आहे म्हणून नाही म्हणत आहे, पण तुम्ही जनरली जरी गेला तरी तिकडची लोकं नेहमी तुम्हाला मदत करायलाच थांबलेली असतात. सो असं एक छान पॉझिटिव्ह अशी दगडी चाळ आहे ती, जिथे देवांनी वास केला आहे आणि जिथे गरिबांना मदत केली जाते, ज्यांच्यावर अन्याय होता त्यांना मदत केली जाते, असं ती दगडी चाळ आहे. ओके. आणि दादींना पहिल्यांदा जेव्हा भेटलास तेव्हा तुझा एक अनुभव काय होता किंवा त्यावेळी तुझ्या डोक्यात काय होतं किंवा तुझा पहिला एक एक्सपिरियन्स कसा होता दादींना भेटल्या? ऑब्व्हियसली कारण की मी त्यांच्याबद्दल खूप काय ऐकलं होतं, थोडीशी धाडदुख असं हो टेन्शन आलं होतं. पण जेव्हा मी बोलायला चालू केलं तेव्हा आमचं इतकं जमलं की आम्ही गप्पा मारायला लागलो आणि असं वाटलंच नव्हती की ते डॅडी आहेत. म्हणजे एक वेगळंच व्यक्तिमत्व जे मी आत्तापर्यंत कधीच पाहिलं नव्हतं. इतकं नॉलेज, इतकं त्यांच्याकडे इन्फॉर्मेशन आहे सगळ्या गोष्टींची. तुम्ही वाचन घ्या, क्रीडा घ्या किंवा करंट अफेअर्स घ्या, कुठलंही घ्या, काय चाललं हे सगळं त्यांना अप टू डेट असतं आणि त्याच्यावरती चर्चा करण्यासाठी त्यांच्याकडे व्हॅलिड पॉईंट्स असतात. आणि त्यामुळे काय होतं की एक तुमचं बॉन्डिंग तयार होतं. तुम्ही गप्पा मारता आणि त्यांचा प्रेझेन्स असला तरी तुमच्या शेजारी किंवा तुम्ही त्यांच्याशी बोलत नसला तरी तुम्हाला त्यांच्याकडून खूप काही शिकायला मिळतं. कारण की इतकी अशी म्हणजे एनर्जी ती जी आहे ना ती इट्स व्हेरी अमेझिंग. त्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रातून लोक त्यांना भेटायला येतात आणि काही लोकांना भेटणं शक्य नाही होत कारण की आता सध्या कोरोना आणि या सगळ्या गोष्टी आहेत. पण ऑब्व्हियसली ते नेहमी लोकांना मदत करण्यासाठी झटलेले आहेत. मम्मी आहे, आमच्या सगळे जे महेशदा आहे, गीताताई आहे, माय वाईफ योगिता आहे, ते नेहमी लोकांना कशाप्रकारे न्याय द्यावा किंवा हे सगळ्यासाठी ते नेहमी 100% कधी अपरात्री झटलेले असतात. आणि मला वाटतं त्यामुळेच डॅडी हे नाव मोठं आहे. कारण की डॅडी म्हणजे वडील म्हणजे जे सगळ्यांचं पालनपोषण करतात किंवा ज्यांची माया असते सगळ्यांवरती, असे ते वडील म्हणजे डॅडी. त्यामुळे त्यांना ही मे बी उपाधी दिली गेली असेल. आणि ते फार वेगळी पर्सनॅलिटी आहे आणि त्यांना भेटायला नेहमी आवडतं. एक काहीतरी नवीन ऊर्जा ते घेऊन येतात आणि त्यांना बरोबर कळतं की आत्ता आपल्याला काय आपल्या मनात काय आहे आणि त्याच्यावरून ते विषय चालू करतात. आणि असं एकदा नाही, बऱ्याच वेळा झालेलं आहे आणि माझ्या बाबतीत नाही, खूप लोकांच्या बाबतीत झालेलं आहे. त्यामुळे त्यांच्याकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे. खूप काही त्यांच्याकडून ऐकायलाही मिळतात, बरेच काही किस्से किंवा बऱ्याच काही गोष्टी आहेत. सो खूप टेन्शन होतं आधी, पण नंतर असं वाटलं की अरे हे माझे वडीलच आहेत, त्यामुळे मी त्यांच्याशी थोडं वेगळ्या काय म्हणतात वेगळ्या नाही पण एक फ्रीली बोलायला लागलो. आणि त्यामुळे आमचं छान बॉन्डिंग होतं. म्हणजे माझी म्हणजे मम्मी असो किंवा डॅडी असो, आम्ही फ्रीली एक छान वातावरण आहे आणि एक बॉन्डिंग खूप घट्ट झालं आहे आमचं. ओके. आणि जेव्हा आता तुझी नवीन एक ओळख झाली की डॅडींचं जावई हे जेव्हा तू ऐकतोस तर तेव्हा तू तुझ्या मनात काय म्हणजे काय वाटतं तुला या नवीन तुझ्या ओळखीमुळे? खूप प्राऊड वाटतं. काही काही लोकांना असं वाटतं की यार मला हे नको, पण मला खूप मस्त वाटतं, भारी वाटतं. आणि त्याचा मी कधीच गैरफायदा घेतला नाही आणि आधी पण नव्हता घेतला कारण की माझे आजोबासुद्धा इंडस्ट्रीमध्ये होते आणि आता हे वेगळं कनेक्शन ते वेगळं कनेक्शन, त्यामुळे असं कधीच झालं नाही. माझ्या डोक्यात तो विचारही येणारसुद्धा नाही आणि आलाही नाही. पण मस्त वाटतं की मुंबईचा जावई असं जेव्हा लोक म्हणतात की अरे आमचा जावई आला, खूप मस्त वाटतं. एक जवळचा माणूस भेटल्याचा फील होतो. ओके.
आणि आणखीन एक महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे की अक्षय वाघमारे असं ऐकलंय की अक्षय वाघमारे बिग बॉस 3 मध्ये जाणार आहे, तर त्याच्याबद्दल तुझं काय मत? नाही नाही नाही, असं काही नाही आहे. खूप मी सुद्धा ऐकलंय की मला खूप लोकांनी असं म्हणलं की अरे तुझं तिकडे नाव आलंय, त्यांनी घोषित केलंय, पण असं काही नाही आहे. मी नाही जाणार आहे बिग बॉस. पण जर बिग बॉस मध्ये विचारलं टीमने तर तू जाणार का? विचार करेन, कारण की माझ्या आत्ता बरेच प्रोजेक्ट्स लाईंडअप आहेत आणि मी खूप म्हणजे आता 4 ते 5 फिल्म्सचं काम चालू आहे, काही एपिसोडिक वेबसिरीज आहेत त्याच्यात काम चालू आहे, तर मला नाही वाटत की आता इतका वेळ असेल मला करायला. पण विचार करू शकतो मी, पण आय डोंट नो की पण तिकडे राहावं लागतं आणि इतकी कामं पेंडिंग आहेत त्यामुळे मला अवघड नाही तर सगळ्या नवऱ्यांना करावं लागतात. हा, आणि हा एक कन्सेप्ट मिसकन्सेप्ट असतो की सेलिब्रिटी घरात ती कामं नाही करत किंवा सेलिब्रिटी त्या सेलिब्रिटी अटमॉस्फिअरमध्येच राहतात. तर नाही, आपण कसं असं माझं मत असं आहे की मी ऑब्व्हियसली अभिनय करतो आणि तो अभिनय तिकडे सोडून येतो. ऑब्झर्वेशन ऑब्व्हियसली राहतं की तुम्ही पर्सनॅलिटी ऑब्झर्व करता किंवा कुठल्या एक कॅरेक्टर ऑब्झर्व करण्यासाठी तुम्ही बराच अभ्यास करत असता, पण घरातला माणूस हा मी वेगळाच असतो. कारण घरातलं काम करणं, झाडू काढणं, कपडे धुणं किंवा काही करणं, कधी कधी जेवण बनवणं, कधी चहा बनवणं, कॉफी बनवणं, हे ऑब्व्हियसली करतो मी आणि मला आवडतं ते करायला. कधी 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 कधीच करतो मी, पण करतो. आणि आता लॉकडाऊनमध्ये जास्तच झालं. हां, राईट. तेव्हा ऑप्शनच नव्हतं आपल्याला. ऑब्व्हियसली ऑप्शनच नव्हता, कारण की बाहेर कुठे जाऊ शकत नव्हतो, काही कामं चालू नव्हती, त्यामुळे काही कारण देण्यासाठी सुद्धा काही कारण नव्हतं, त्यामुळे ते करणं भाग होतं. त्या पण असं छान वाटलं, कारण की एक स्वच्छता घरात असली किंवा एक जेव्हा आई जेवण बनवते तेव्हा तिला काय काय किती कष्ट करावे लागतात आणि क्लिनिंग करते तेव्हा किती कष्ट करावे लागतात हे आपण स्वतः अनुभवतो. म्हणजे मी ते स्वतः अनुभवलं, त्यामुळे मला ते खूप छान वाटलं. आणि उलट या लॉकडाऊनमुळे मला माझ्या फॅमिलीची रिस्पेक्ट किंवा मला असं वाटतं की सगळ्यांनाच ते जाणवलं असेल की आपली फॅमिलीपासून आपण आपल्या फॅमिलीला आपण किती वेळ कमी देत होतो आणि या लॉकडाऊनमुळे आपण त्यांना जास्तीत जास्त वेळ द्यायला लागलो, त्यांचं बॉन्डिंग जास्त चांगलं झालं, त्यामुळे त्यांचे प्रॉब्लेम आपण समजू शकतो की त्यांना आपल्याला काय म्हणायचं आहे किंवा त्यांना एक्झॅक्टली आपल्याकडनं काय हवं आहे किंवा आपल्याला काय पुढे करायचं आहे जे आपल्या डोक्यात आहे ते एकदम डिस्कशन, फॅमिली डिस्कशन्स ह्या गोष्टी वाढायला लागल्या. आणि त्यामुळे एक बॉन्डिंग जो आहे फॅमिलीचा, फॅमिलीबरोबर म्हणजे आई वडिलांचा मुलाबरोबर मुलीबरोबर, तो खूप फ्लो एकदम स्मूथ झाला. आणि मला वाटतं की हे खूप इम्पॉर्टंट आहे हे गोष्ट, ही गोष्ट जी घडली आहे ती, आणि त्यामुळे आपण एकमेकांना ओळखू शकलो असं मला वाटतं. येस, सो थँक्यू सो मच, तू खूप वेळ दिलास मला आणि मजा आली. माझा पहिलाच ब्लॉग आहे, तर डेफिनेटली तू अपील पण कर तुझ्या फॅन्सना. ऑब्व्हियसली फर्स्ट ऑफ ऑल थँक्यू सो मच, कारण की आधी मला खरंच फ्रँकली स्पीकिंग मला तुझं नाव माहीत नव्हतं. कॉफी खोर या नावानेच मी तर ओळखायचो. पण ऑब्व्हियसली यू आर डुईंग अ व्हेरी गुड जॉब इन दिस इंडस्ट्री आणि मी नेहमी तुझं बघत असतो. इंस्टाग्रामचे जे तू सगळ्या ॲक्टिव्हिटीज करतो, फेसबुकच्या ॲक्टिव्हिटीज करतो, सो विश यू व्हेरी ऑल द बेस्ट. आणि मी सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की याचं जे नवीन पेज आहे ते सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि पियुष, विश यू व्हेरी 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 ऑल द बेस्ट आणि गॉड ब्लेस यू. येस, थँक्यू सो मच अक्षय, मजा आली आणि आपण भेटूयात लवकरच एक नवीन ब्लॉगमध्ये. सी यू.